हॅलो, मी मानसी पाटणकर. आज व्हेज स्टफ रॅप बनवते आहे. तर आपण व्हेज स्टफ रॅपसाठी काय इंग्रेडियंट्स लागणार आहेत ते बघूयात आधी. मी गहू आणि मैदा इक्वल क्वांटिटीमध्ये घेऊन त्याच्या पोळ्या बनवल्या आहेत. त्याच्यानंतर किसलेलं चीज, हातानेच क्रश केलेलं पनीर, राजमा रात्रभर भिजवून उकळून घेतला आहे. त्याच्यानंतर बॉईल कॉर्न, टोमॅटो सॉस. तो टोमॅटो सॉस मी घरीच बनवला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला लसूण, स्लाइस्ड कांदा, स्लाइस्ड कॅप्सिकम, बारीक चिरलेलं कॅरेट घेतला आहे आणि कोथिंबीर, मीठ आणि मिरपूड. मीठ आणि मिरपूड चवीप्रमाणे घेऊयात आपण. तर आधी आपण स्टफिंगला सुरुवात करूया. स्टफिंगसाठी मी पहिल्यांदा गॅसवरती तेल टाकून घेते बारीक करून. तेल तापलं आहे का बघूया पहिल्यांदा. त्याच्यानंतर त्याच्यात पहिल्यांदा बारीक चिरलेला लसूण घालूया. लसूण थोडासा परतल्यानंतर त्याच्यात स्लाइस केलेला कांदा घालूया. हे दोन्ही थोडंसं परतून घेतलं पाहिजे. दोन्ही परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कॅप्सिकम घालूया. हा सुद्धा बारीक चिरून घेतला आहे उभा. उभा चिरून घेतला म्हणजे त्या स्टफिंगला नीट दिसेलही. कारण खूप बारीक चिरला तर ते बाहेर येऊ शकतं स्टफिंग. त्यानंतर बारीक गाजर, हे सगळं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी बॉईल करून घेतलेले कॉर्न टाकूया. हे मी थोड्याशा मिठामध्येच बॉईल करून घेतले होते आधी. त्याच्यानंतर राजमा टाकला आहे आता. राजमा थोडासा ठेवला होता आणि तो क्रश करून घालते म्हणजे तो एकजीव व्हायला इझी पडेल. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार. त्यानंतर त्यात मिरपूड टाकते. मिरपूड जर टाकायची नसेल तर मग तुम्ही तिखट टाकू शकता. पण मीठ आणि मिरपूड चांगलं वाटेल. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकली आहे मी. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण हातानेच क्रश केलेलं पनीर टाकते मी. हे आता आपलं सारण तयार झालं आहे. हे फक्त त्याला आता पोळीमध्ये स्टफ करायचं आहे. ही पोळी मी बटरमध्येच ऑलरेडी भाजली होती. त्याच्यावरती टोमॅटो सॉस लावूया. पूर्ण सगळीकडे लावून घेऊयात एकसारखं. त्याच्यावर चीज टाकून घेऊया सगळीकडे. आता त्याच्या पोळीच्या फक्त एका साईडला आपल्याला स्टफिंग टाकायचं आहे, ते पण एकसारखं. अगदी इझी रेसिपी आहे ही. ब्रेकफास्टला आपण ट्राय करू शकतो. एका साईडला टाकल्यानंतर आधी आपण त्याच्यावर थोडंसं चीज टाकून घेऊया. म्हणजे तो फोल्ड केल्यावर चीजमुळे ते स्टफिंग आणि पोळी चिटकून राहते. तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्या तव्यावरती बटर लावलं आहे मी.
दोन्ही साईडला थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता त्या साईडलाही भाजून घेऊया. आता भाजून घेतले मी. आता या एका रॅपचे 3 इक्वल भाग करते. हे इझिली कट होतात. त्यानंतर आपण आता प्लेटिंग करूया. प्लेटिंगसाठी मी 2 रॅप घेतलेले आहेत. एका रॅपमध्ये 3 भाग झाले. त्याच्यासोबत आपण थोडंसं सॅलड ठेवलं होतं मगाशी, कॉर्न आणि राजमा. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे मी आणि मिक्स करून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर. हे क्रीमबरोबर आणि टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. आणि जर हवा असेल आपल्या चॉईसनुसार तर थोडासा लिंबूसुद्धा. लिंबू ऑप्शनल आहे, पण ते प्लेटला चांगला दिसत होतं म्हणून ठेवलं आहे. आता त्या थोड्याशा रॅपवरती आपण चीज टाकूया. आपलं व्हेज स्टफ रॅप रेडी आहे.